1 कप मैदा घेतला आहे, अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर, अर्धा टीस्पून पेरी पेरी पावडर, अर्धा टीस्पून मिक्स हर्ब, अर्धा टीस्पून मीठ, अर्धा टीस्पून मी चाट मसाला घेतलेला आहे। हे सर्व मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। बटर मिल्क फ्राइड चिकन ही रेसिपी दाखवत आहे। त्यासाठी इथे बोनलेस चिकन घेतलेलं आहे आणि ह्याचं आपल्याला अशा स्ट्रिप्स कापून घ्यायच्या आहेत, लांब लांब अशा लांब लांब स्ट्रिप्स कापायच्या आहेत। असं सर्व चिकन मी कापून घेतलं आहे। चिकनला मॅरिनेशन करण्यासाठी इथे मी पाव कप बटर मिल्क जाडसर केलेला आहे ते टाकत आहे। 1 टीस्पून आले लसूण पेस्ट, इथे मी पेरी पेरी मसाला घेतलेला आहे तो मी इथे अर्धा टीस्पून घेत आहे। अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर, अर्धा टीस्पून काश्मीरी चिली पावडर, अर्धा टीस्पून मिक्स हर्ब घेतलेला आहे, अर्धा टीस्पून मी मीठ घेतलेला आहे, अर्धा टीस्पून मी सिराचा घेतलेला आहे। तुम्ही याऐवजी चिली सॉस पण कुठलाही वापरू शकता। आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। याच्यामध्ये जे मी मसाले टाकलेले आहेत ते तुम्ही कमी जास्त पण करू शकता, तुमच्या आवडीनुसार। तुम्ही किती तिखट हवं असेल त्याप्रमाणे किंवा मीठ वगैरे हे सर्व तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता। हे चिकनचं जे मिक्स केलेलं मिश्रण आहे ते मी 15 ते 20 मिनिटं असंच ठेवणार आहे। 1 अंड घेतलं आहे, हे फेटून घ्यायचं आहे। अर्धा तास होऊन गेलेला आहे चिकनला मॅरिनेशन करून। चिकनचा एक एक पीस घेऊन ह्या मैद्यामध्ये कोट करून घ्यायचा आहे। हे अंड फेटून घेतलेलं आहे। आता त्याच्यामध्ये हे जे आपण मैदा लावलेलं जे चिकन आहे ते याच्यात टाकायचं आहे। अंड्यामध्ये पूर्ण कोटिंग करून घ्यायचं आहे आणि हे परत मैद्यामध्ये कोटिंग करायचं आहे। मैदा असा चोळून सगळीकडे चांगला लागला गेला पाहिजे। एक्स्ट्राचा जो मैदा असेल तो असा झाडून घ्यायचा आहे। हे बघा, अशा प्रकारे सर्व चिकन करून घ्यायचं आहे। हे सर्व चिकनला असं क्रम्स करून घेतलेले आहेत। मी तळून घेणार आहे। गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलं आहे। याच्यामध्ये चिकन स्ट्रिप्स टाकत आहे। तेल सुद्धा जास्त गरम नाही करायचं आहे, स्लो मीडियम गॅसवर हे चिकन तळून घ्यायचं आहे। चिकन हे ब्राऊन झालं आहे, आता मी हे काढत आहे। हे पण चिकन ब्राऊन झालेलं आहे, आता मी हे काढत आहे। इथे मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे, पण जर तुम्ही बोनवालं चिकन पण घेतलं तरी असं करू शकता। चिकन बरोबर खाण्यासाठी मी सॉस बनवत आहे, त्यासाठी इथे हे मेयोनीज घेतलेलं आहे। अर्धा टीस्पून मी सिराचा सॉस घेतलेला आहे तो टाकत आहे। 1 टेबलस्पून टोमॅटो सॉस घेतलेला आहे। आता हे मिक्स करून घ्यायचं आहे। चिकन बघा किती क्रिस्पी झालेलं आहे, मला तोडून दाखवत आहे।